नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे हेमाच किचनमध्ये। आज आपण बनवणार आहोत केशर श्रीखंड। त्यासाठी मी इथे एक रुमाल आणि त्याखाली चाळणी ठेवली आहे आणि त्याखाली एक उंच भांडं ठेवलं आहे, जेणेकरून दह्यातलं पाणी खाली व्यवस्थित गळेल आणि ते चाळणीला चिटकणार नाही। इथे मी 4 ते 5 जणांसाठी श्रीखंड बनवत आहे, त्यामुळे मी अर्धा किलो जवळजवळ दही घेत आहे। दही आपण एका स्वच्छ धुतलेल्या रुमालामध्ये काढून त्या रुमालाचे सर्व गोळा करून त्या रुमालाला गाठ मारून घ्यायची आहे। रुमालाची व्यवस्थित गाठ मारून झाल्यानंतर आपल्याला त्यावरती एखादी जड वस्तू किंवा जड भांड ठेवायचे आहे। माझ्याकडे जड काही नव्हतं, त्यामुळे मी एका डब्यामध्ये तांदूळ भरून त्यावरती ठेवले आहेत आणि आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे रात्रभर। साधारण 8 ते 10 तास तर कमीत कमी ठेवावं लागेल। त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी असं त्याला बाहेर काढून त्यातला चक्का पूर्ण बघा आपला तयार झाला आहे। पाणी पूर्ण गळून गेलं आहे। त्यानंतर आपण आता याला एका मोठ्या बोलमध्ये काढून घेणार आहोत। काढून झाल्यानंतर आपण यामध्ये बाकीचं साहित्य ॲड करणार आहोत। इथे मी केसरच्या काड्या गरम दुधात टाकल्या होत्या, त्यामुळं रंग पूर्ण उतरला आहे। त्यानंतर माझा 2 ते 3 कप चक्का तयार झाला होता। त्यामध्ये मी 1 छोटी वाटी साखर दळलेली टाकली आहे। त्यानंतर विलायची पावडर हे सर्व टाकून एकत्र करून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे। इथे मी विस्कचा वापर करत आहे, हवं तर तुम्ही साध्या चमच्यानं जरी व्यवस्थित मिक्स करून घेतलं तरी चालेल। तुम्ही आपण ताक करणारी आपली जी रवी असते त्यानेही मिक्स करून घेतलं, एकजीव करून घेतलं तरी चालेल, अगदी व्यवस्थित होईल। मला छान फेटून घेतलं की आपलं श्रीखंड तयार होईल। तुम्हाला आवडत असेल तर इथेही तुम्ही काजू बदामाचे काप टाकून मिक्स करून घेतलं तरी चालेल, अगदी छान लागतील। मऊसूत श्रीखंड खाताना मध्ये क्रंची फ्लेवर किंवा टेस्ट येईल। आता आपलं हे श्रीखंड व्यवस्थित तयार झालं आहे। तुम्ही बघू शकता यामध्ये पाणी कुठेही नाही, दह्यातलं पाणी पूर्ण निघून गेलं आहे। अगदी छान केसरचा मस्त कलर उतरला आहे। नक्की करून बघा, आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि गुढीपाडव्याच्या खास हार्दिक शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना।